पब्लिक तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त आता आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे. तर आता जाऊ कॉलेजला. आज आहे कॉलेज 9 वाजता. चला जाऊ. दुपार 12 वाजेपर्यंतच आहे. चला जाऊन येऊ. मस्त कॉलेज वगैरे करून आलोय. तर आता जाऊ जेवायला. लय भूक लागल्या. चला जाऊ. सकाळी नाश्ता बी केला नव्हता. चला मस्त जेवण वगैरे करून आलोय. तर आता जाऊ मला तर आता लेक्चर नाही आपल्याला जायचं लॅबला. थोडं आपलं प्रोजेक्ट बाकी आहे ते करून टाकू. इंजिनिअरिंग एक्सप्लोरेशनचं आम्ही बनवणार आहे स्मार्ट डस्टबिन आर्डिनो यूज करून. तर चला आर्डिनो आणि सेन्सर वगैरे आहेत भरपूर काही कंपोनंटचे कनेक्शन करायचे ते करू जाऊन आता. चला आपली गाडी बघा आमची कशी फिरायला गोल गोल ड्रिफ्ट मारायला ड्रिफ्ट. प्रोजेक्टचं तर काम थोडं होतच केले कारण आता आपल्याला जायचं NCCचं सबमिशन कराय क्लबचं. तर जाऊ आता तेच देऊन प्रोबब्ली आता मस्त सबमिट करून आले NCCचं जे पण सबमिशन होतं ते. तर चला आता जाऊ रूमवर. तर आता मस्त एक लस्सी बी घेतल्या झेरॉक्स काढा गेलं तिथं तर घेऊन आलो. जाऊन आता रूमवर पिऊत मस्त. चला आता चालू आहे मित्राकडे लॅपटॉप घेऊन यायचा त्याचा कारण का जे आपलं प्रोजेक्टसाठी जे कोड लागणार आहे ते कोड मला जर बरोबर चेक करायचं आहे. रन करून बघायचं आहे काय एरर आहे का वगैरे आहे का चेक करायचे आहेत. आम्ही एक कोड बनवलेला आहे ते आता चेक करू लॅपटॉप आणून. चला मस्त एक कंपोनंट बी घेऊन आलो आणि लॅपटॉप बी आणलाय. चला आता ह्याच्यात कोड करून बघू. स्टार्ट होत आहे. लॅपटॉप ऑन झाला आहे. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला हे डाउनलोड करावं लागेल ॲप जे आपल्याला लागणार आहे ते डाउनलोड करतो आपण. नाही मायक्रोसॉफ्ट नाईट डाउनलोड करतो आता ॲप. फायनली आता ॲप डाउनलोड झाले. आता ओपन करू. हे आपला आर्डिनो ESP32 ह्याच्यात अपलोड करायचा आपल्याला कोड. तर पब्लिक आपला कोड कंपाईल व्हायला आहे पण अपलोडिंगसाठी एरर यायले थोडं कारण का ते ह्याच्यामध्ये ते लायब्ररी डाउनलोड नाही आहे. तर ते उद्या सरला जाऊनच विचारावं लागेल. चला जाऊ द्या बाकी तर झालं आपलं. त्याला उद्या अपलोड करतो कोड. तोपर्यंत आता गाणे ऐकतो आपण मस्त. चला कोड तर डन झाला आपला. काही एरर नाही आहे त्याच्यात. अपलोडिंगचा प्रॉब्लेम आहे ते करून घेतो आपण उद्या. चालले मस्त जेवायला. मस्त आहे शेव भाजी आणि मिरची हरभऱ्याची भाजी आहे. लॅपटॉप वगैरे वापस देऊन टाकलं त्याला. तर आता जाऊ जेवायला. जाऊन जेवण वगैरे करून असले भूक लागल्या. चला जेवण वगैरे करून आले. तर आता पाऊस चाललेला आहे. पहिला पाऊस मस्त. चला तुम्हाला बाई दाखवतो पहिला पाऊस पडतो इथं आता. हे बघा मस्त पहिला पाऊस. लय भारी मातीचा सुगंध यायला एकदम मस्त वेगळी. लय खतरनाक वाटाले पहिला पाऊस. सुरू बी झालं नाही तर लाईट बी गेली बघा लगेच. कसं आहे आता कधी येते गेलाय जराशी 2-3 थोडंसं पाऊस आला 15-20 मिनटच लाईट गेली लगेच. आता कधी येते की बघू. लाईट आल्या. चला तर आता मी जातो झोपी. भेटतो तुम्हाला आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.